महालक्ष्मीला एरवी मी दरवर्षी यायचं, पण कोरोनाच्या काळामध्ये गेली 2 वर्ष येऊ शकलो नव्हतो. 2 वर्षाअगोदर आलो होतो. निश्चितच माझ्या प्रचाराची सुरुवात मी कालच केली गोव्यामधून. माझ्या मूळ गावामध्ये सुरुवात केली आणि पुढच्या फेब्रुवारीमध्ये परत एकतरी इलेक्शन्स आहेत. गोव्याच्या समृद्धीसाठी, गोव्याच्या विकासासाठी परत एकदा जे डबल इंजिनचं सरकार त्या ठिकाणी यावं आणि गोव्याच्या विकासासाठी परत एकदा सेवा करण्याची संधी ही महालक्ष्मी गोव्यातील तमाम देवाच्या कृपेने मिळावी आणि कोरोनामुक्त समृद्धीयुक्त अशा पद्धतीने गोवा पुढे जाण्यासाठी परत मला सेवा करायची संधी मिळावी आणि एरवी कोल्हापुरात मी येतच असतो, त्या दृष्टीनेच महालक्ष्मीच्या दर्शनासाठी आलो. देशातील पुन्हा एकदा कोरोनाचे आकडे आहेत ते वाढत आहेत. गोव्यात काही वेगळे निर्बंध घातले जाणार आहेत कारण खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक बाहेरचे गोव्यात येतात. ओमिक्रॉन या व्हायरसनुसार पूर्ण जगात आणि गोव्या देशात राज्यामध्ये खूप केसेस वाढत आहेत. तसं बघितलं तर ओमिक्रॉन हा माइल्ड व्हायरस आहे आणि टुरिझम स्टेट ह्यानुसार आत्ता ऑलरेडी सार्वजनिक ठिकाणी कोविडचे प्रोटोकॉलचं पालन करतो आपण, पण तरीसुद्धा म्हणजे 3 दिवसा अगोदर नवीन प्रोटोकॉलच्या नुसार म्हणजे गोव्यामध्ये सार्वजनिक कार्यक्रमासाठी कोविड नेगेटिव्ह सर्टिफिकेट अदरवाईज 100% वॅक्सिनेशन सर्टिफिकेट दोन्हीपैकी एक सर्टिफिकेट ही कंपल्सरी आहे. कोविड नेगेटिव्ह सर्टिफिकेट 24 अवर्स बिफोर आणि त्याच गोव्यातील स्टेट ही 100% वॅक्सिनेशन असल्या कारणाने बाहेरून येऊन लोक तिथं जे कार्यक्रम वगैरे आहेत त्याच्यासाठी इतर 100% वॅक्सिनेशन अदरवाईज कोविड नेगेटिव्ह सर्टिफिकेट ही कंपल्सरी. निवडणुकीमध्ये तृणमूलचं किती वर्चस्व वाटते किंवा आव्हान किती वाटते आपलं? मला नाही वाटत, कारण कोणीही पोस्टरबाजी केली म्हणून गोव्यातील लोक फसणार नाही आहेत. गोव्यातील लोक हुशार आहेत, त्यांना माहिती आहे जे गेली 10 वर्ष भारतीय जनता पार्टीचं सत्याचं, सातत्याचं, विकासाचं आणि पुढील 5 वर्षासाठी समृद्धीचं सरकार आम्ही गोव्यातील लोकांसाठी मागत आहे.